केसरी साहेब, मनीष रेल्वे साहेब, सावंत साहेब, सरोदेव साहेब, जिल्हा माहिती अधिकारी चिलवंत साहेब, सर्वांनीच या ठिकाणी आपला सगळ्यांचेच सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. त्यांना रणजित देसाई साहेब यांना मी विनंती करतो त्यांनीही पेटलेला दिवा अधिक प्रज्वलित करण्यासाठी प्रयत्न करावा. मान्यवरांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्वांनी व्यासपीठावर बसून घ्यावे. यानंतर या ठिकाणी या स्पर्धेसाठी उपस्थित राहून आमच्या स्पर्धेची शोभा वाढवण्या निमित्त आम्ही माननीय जिल्हाधिकारी अनिल पाटील यांचा आमचे अध्यक्ष संदीप गावडे यांच्या हस्ते सत्कार करीत आहोत. माननीय जिल्हाधिकारी यांना मी विनंती करतो त्यांनी आमच्या सत्काराचा स्वीकार करावा. जिल्हाधिकारी एक उत्साही व्यक्तिमत्व आहे. त्यांचं पत्रकारांसाठी नेहमीच सहकार्य असतं. सकारात्मक भूमिका असते. जिल्ह्याच्या विकासामध्येही त्यांची सकारात्मक भूमिका असते. जिल्हाधिकारी साहेब, आम्ही तुमचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करीत आहोत. यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक अग्रवाल साहेब यांचा आमचे परिषद प्रतिनिधी गणेश जेटे सत्कार करते. अग्रवाल साहेब यांची पत्रकारांसाठी खूप मोठी सहकार्याची भूमिका असते. आम्हाला दरवर्षी ते ग्राउंड विनामूल्य उपलब्ध करून देतात. यावर्षी तर ग्राउंडची व्यवस्था इतकी उत्तम पद्धतीने केलेली आहे. आम्हाला कोणतीही उणीव या ठिकाणी जाणवलेली नाही आणि कोणतीही समस्या त्यांच्या समोर मांडावी लागली नाही. त्यांचे आग्नेय साहेब सगळ्या टीमने या ठिकाणी ग्राउंडची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. मी मुख्यालय पत्रकार संघाने म्हणून सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. यानंतर आमच्या मुख्यालय पत्रकार संघाचे सचिव माननीय मनीषजी दळवी यांचा सत्कार करतील. लहूजी मानेश्वर हे आमचं दगदगत नाव आहे. सध्या गाजत असलेल्या जिल्ह्यातलं नाव आहे पत्रकारांमधलं. सगळ्यांच्या ओठावर तोंडावर हे नाव गाजत आहे. त्यामागची ते कशामुळे ते सांगणार नाही, प्रत्येकाने ते जाणून घ्यायचं. अभिनंदन दळवीजी आणि धन्यवाद दळवी साहेब. आपण आपली भूमिका या सहकार्याची भूमिका नेहमीच ठेवलेली आहे. यापुढे ठेवाल असे मी आशा बाळगतो. यानंतर आमचे संजयजी वालावकर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत यांचा सत्कार करतील. गाववाले आणि सेंदोरे असे दोन्ही नातं त्यांचं आहे. एक उत्तम स्नेही आहे दोन्ही पण. प्रभाकरजी सावंत आमचे मुख्यालय पत्रकार संघाचे विशेषतः खूप जवळचे मित्र आहेत. प्रभाकरजी सावंत आपले मनपूर्वक धन्यवाद. यानंतर ऍडिशनल एसपी साहेब रावले साहेब यांचा या ठिकाणी बाळ खरोखर सत्कार करते. मी त्यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा. रावले साहेबांमधलेही खिलाडी व्यक्ती आज आम्ही पाहिलेली आहोत. त्यांच्यातील खेळाडू पण आम्ही पाहिलेला आहे. उत्तम खेळाडू तो त्यांच्यामध्ये आहे. या ठिकाणी जिल्हा क्रीडाधिकारी सुरेश मॅडम उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचे या ठिकाणी आम्ही सत्कार करीत आहोत. जिल्हा माहिती अधिकारी चिलवंत साहेब यांचा सत्कार या ठिकाणी
आमच्या ज्येष्ठ सदस्य आणि दैनिक कोकणचा लाईव्ह कोकणचा संपादिका जेवण वरस्कर करतील श्रीवंत साहेब. या ठिकाणी नंदकुमार आयरे आमच्या कार्यकारी अभियंता सर्वदेव साहेब यांचा सत्कार करतील. सर्वदेव साहेबांचं प्रेम आम्हाला आवश्यक आहे. आमच्या पत्रकार कक्षामध्ये बरेचसे उन्हे आहेत आणि त्या कानावर आम्ही त्यांच्या कानावर घातलेले आहेत. ते आवर्जून त्याची दखल घेतील आणि ते आम्हाला सुविधापर्यंत करून देतील अशी अपेक्षा आहे. अपेक्षेने हा सत्कार नाही, एक आत्मीयतेने चांगल्या भावनेने हा सत्कार आहे. पण ते समजला जाताना काहीतरी आपण अपेक्षा पण ठेवायची असते. आणि आम्ही पत्रकार आहोत आणि आम्ही अपेक्षा ठेवल्याशिवाय समाजाच्या वतीने अपेक्षा ठेवल्याशिवाय आम्ही काही तसं सकारात्मक भूमिका घेत नाही. यानंतर आमचे रणजितजी देसाई या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचा सत्कार पत्रकारांचे मित्र तर आहेतच. दत्तप्रसाद वालावकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आमचा सत्कार करावा. रणजितजी देसाई. रणजितजी देसाई यांचा स्नेह आमचा खूप वर्षापासूनचा आहे. गेले 4 वर्ष तो स्नेह तुटलेला आहे, कारण जिल्हा परिषद प्रशासक लागू आहे. त्यामुळे त्यांचं दर्शन आम्हाला होत नाही. आता ते भाजपचे सरचिटणीस म्हणून किंवा सदस्य नोंदणीचे जिल्हा संयोजक म्हणून आमच्या समोर येतात, परंतु जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून ते आम्हाला खूप आवडतात. त्यांचा एक प्रशासनातला एक अनुभव अभ्यास आहे आणि त्यांच्यासारख्या सदस्यांची जिल्हा परिषदेला गरज आहे. यानंतर जिल्हा क्रीडा अधिकारी सुरेश नारायण या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या महिला सदस्य काशेकर मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. या ठिकाणी मालवण संघ दाखल झालेला आहे, तसंच मीडिया संघ पण या ठिकाणी दाखल झालेला आहे. यानंतर उद्घाटनानंतर पहिला सामना या 2 संघामध्ये होणार आहे आणि त्यानंतर जिल्हा मुख्यालय विरुद्ध वकील असा दुसरा सामना होणार आहे. सुरेश मॅडम यांचं मी मनस्वी स्वागत करतो. मुख्यालय पत्रकार संघासाठी त्यांचे नेहमी सहकार्य असतं. यापुढे त्यांचं अशाच प्रकारे सहकार्य लावावं असं मी त्यांना विनंती करतो. आता मान्यवरांना मी बसण्याची विनंती करतो. आता या ठिकाणी जो प्रवेशनीय सामना झाला त्या प्रवेशनीय सामन्यातील विजेता व उपविजेता संघांना सन्मानित करण्यात येईल. या प्रदर्शनीय सामन्यामध्ये सामनावीर म्हणून ज्यांना बहुमान देतो ते पत्रकार संघाचे आमचे राणे साहेब, त्यांचा सत्कार या ठिकाणी जिल्हाधिकारी पाटील साहेब यांनी करावा आणि त्यांना सामनावीराचा बहुमान द्यावा असं मी त्यांना विनंती करतो. राणे साहेब. उत्कृष्ट गोलंदाजी आणि उत्कृष्ट फलंदाजी यांच्या जिल्हा पोलीस संघाला आम्ही हरवू शकलो, नाहीतर आमच्या पोलीस संघाच्या अपयश आमचे साहेबांनी आमचा दोन काढलेलाच होता. यानंतर उपविजेता पोलीस संघाला सन्मानित करतील जिल्हाधिकारी. उपविजेता पोलीस संघाला सन्मानित करतील जिल्हाधिकारी पाटील साहेब. मी पोलीस संघाला विनंती करतो की त्यांनी या उपविजेता संघाची ट्रॉफी घेण्यासाठी तुमचे कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन
मान्यवरांच्या व्यासपीठावर आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी कॉपी घेण्यासाठी या. आपण सर्वजण या ठिकाणी कॉपी घेण्यासाठी या. खूप खूप अभिनंदन जिल्ह्यातील पोलीस संघाचे. पोलीस संघाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक रावले साहेब या ठिकाणी सन्मान स्वीकारत आहेत उपविभागाचा पदाचा ट्रॉफीचा. त्यानंतर विजेता संघ ठरलेल्या जिल्ह्यातील पत्रकारांच्या संघाला विजेता प्रवेशासाठी कलेक्टर सावंत, जिल्हाधिकारी, एसपी साहेब सर्वच मान्यवर संयुक्तरित्या देतील. मी संघामध्ये सहभागी सर्व पत्रकारांना विनंती करतो की त्यांनी ही ट्रॉफी घेण्यासाठी व्यासपीठावर जायचं आहे. या प्रदर्शनीय सामन्याची पत्रकार संघ त्यानंतर आमचे मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीपजी गावडे स्पर्धेविषयी 2 मिनिटं बोलतील. नमस्कार. जिल्हा मुख्यालय पत्रकार संघ आयोजित जिल्हास्तरीय पत्रकार क्रिकेट स्पर्धेसाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल साहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक रावले साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी शिरस मॅडम, जिल्हा माहिती अधिकारी किलवंत साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र रणजित देसाई साहेब, त्याचप्रमाणे सर्वगोड साहेब, सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो आणि आभारही मानतो. आम्ही जिल्हा मुख्यालय पत्रकार संघामार्फत जिल्ह्यातल्या सर्व पत्रकारांच्या क्रिकेट स्पर्धा गेले म्हणजे काही 8 वर्षापासून सुरू केलेले आहेत. हे 4थं वर्ष आहे. मध्ये थोडा कोरोनामुळे गॅप पडलेला, परंतु पुन्हा एकदा आम्ही सुरू केलेले आहेत. सांगायचं म्हणजे आज या उद्घाटन समारंभाला पालकमंत्री नितेश राणे साहेब उपस्थित राहणार होते, परंतु मंत्रालयात त्यांच्या मीटिंग असल्यामुळे येऊ शकले नाही. परंतु आम्ही ज्यावेळी पहिली क्रिकेट स्पर्धा सुरू केली त्यावेळी आम्हाला त्यांनी फार मोठं सहकार्य केलेलं होतं आणि ह्या स्पर्धेसाठी सुद्धा ते उपस्थित नसले तरी आमच्या सगळ्या पत्रकारांना त्यांनी टी शर्ट उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. त्याचप्रमाणे या स्पर्धेला आमचे जिल्हा माहिती अधिकारी चिलवंत साहेब यांनी सगळ्या पत्रकारांसाठी नॅपकिनही उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांचेही मी आभार मानतो. तर आम्ही या वेळेची स्पर्धा घेण्यापूर्वी यावेळी पहिल्यांदाच आम्ही पोलीस विरुद्ध पत्रकार असा प्रदर्शनीय सामना खेळलो. खरोखरच खूप आनंद झाला, कारण पोलिसांची आमचा बऱ्याच वेळा संबंध येतो, पण आजचा हा वेगळा होता. कारण खिलाडी वृत्ती कशी असते हे मैदानातच दिसून येतं. आणि एसपी साहेबांनी आम्ही बोलल्यानंतर लगेचच हो म्हटलं आणि आज आम्हाला ते खेळायला मिळालं. मैदानही त्यांचंच असल्यामुळे फक्त त्यांचा पराभव झाला असला तरी हा खिलाडूपणा आहे, त्यामुळे काही हे नाही म्हणजे संघाचा असं काही नाही. अजून सांगायचं म्हणजे आमचा जिल्हा मुख्यालय पत्रकार संघ फक्त क्रिकेट स्पर्धाच घेत नाही तर वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असतं. अनेक वेळा स्वच्छता मोहीम असेल, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल किंवा वनरही बंधारे सुद्धा आम्ही बांधलेले आहेत. म्हणजे सामाजिक उपक्रम राबवत असतो. आणि अनेक आम्ही ज्यावेळी निवडणुका झाल्या विधानसभेच्या त्यावेळी आम्ही जे उमेदवार निवडणुकीला उभे होते त्यांच्याशी आम्ही जाऊन विजन मतदारसंघ विकासाचे आम्ही राजकीय प्रश्न अजिबात विचारले नाहीत त्यांना, फक्त विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ते सगळ्यांनाच आवडलं आणि हा उपक्रम आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत. म्हणजे इलेक्शन झालं तरी. आणि ते पालकमंत्र्यांनी हा विषय खरोखरच आम्हाला म्हणजे सांगितलं की चांगला विषय आहे, आपण हा नंतरही एकत्र सगळ्यांना आणू लोकप्रतिनिधींना आणि हा कार्यक्रम पुढेही चालू ठेवू. तर अशा पद्धतीने आम्ही मुख्यालय पत्रकार संघ वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. आणि आज अजून एक सांगायचं म्हणजे यावेळी पहिल्यांदाच इलेक्ट्रॉनिक मीडिया संघ आमच्या दाखल झालेला आहे.
आणि आज पहिलाच सामना मी त्यांना ठेवलेला आहे त्यांचा. त्यामुळे त्यांचाही आम्ही आभार मानतो की आमच्या ते सहभागी झाले आणि त्यामुळे चांगलं याचे खेळ होईल. आम्ही आज जास्त बोलत नाही कारण आता खेळायचं आहे, त्यामुळे सर्वांचे मी आभार मानून इथे थांबतो. धन्यवाद. जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर साहेब आताच आलेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत सामंत, त्यांचंही आम्ही स्वागत करतो. यानंतर चंद्रकांत सामंत साहेब आहेत, त्यांचंही या विरोध परत या ठिकाणी स्वागत करतील. धन्यवाद गावडे साहेब. या ठिकाणी प्रथम मान्यवरांच्या हस्ते टी शर्टचे अनावरण होईल आणि दोन्ही संघांना या टी शर्टचे वाटप होईल. कृपया आणि सर्व खेळाडूंना विनंती आहे की हेच टी शर्ट घालून आपल्याला मैदानात उतरायचं आहे. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते टी शर्टचं अनावरण होत आहे. सरांना उलटा करायला सर उलटा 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 बरोबर नाही मॅडम बरोबर हा ओके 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 या ठिकाणी टी शर्टचं अनावरण होत आहे आणि अनावरण झालेले टी शर्ट मालवण संघाला मिळणार आहे. तर मालवण संघाच्या संघनायकांनी या ठिकाणी एकत्र यायचं आहे. मालवण संघाच्या संघनायकांनी हे टी शर्ट स्वीकारण्यासाठी ठीक आहे. टी शर्ट घालून खेळायचे आहेत, लक्षात घ्या. दोन या ठिकाणी पराग साहेब विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटं मार्गदर्शन करा. नमस्कार. आज या पत्रकार मित्रांनी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेला उपस्थित सगळे जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी, आमचे सगळ्यांचे सहकारी आणि आमचे सगळ्यांचे मित्र आणि आपण सगळी पत्रकार मंडळी, खरं तर हे दुसरं वर्ष आहे आपल्यासोबत या स्पर्धेचं उद्घाटन असेल किंवा समारोप असेल या प्रसंगाचा आनंद घेण्याचा. मागच्या वर्षी याच दरम्यान या स्पर्धा झाल्या आणि त्यावेळी मी म्हणालो होतो की पुढचं वर्ष पत्रकार आणि राजकारणी ह्या दोघांसाठी बॅट्समन म्हणजे 2 संघासारखं असणार आहे. आम्ही बॅट्समनच्या भूमिकेत असणार आणि तुम्ही लोक गोलंदाजाच्या आणि फिल्डिंगच्या भूमिकेमध्ये असणार आहात. कारण साधारणतः या सगळ्या प्रकारामध्ये भारतातली जी काही विकेट्स आहेत म्हणजे ग्राउंड पिच आहेत ती सगळी पाटा विकेट या प्रकारामधली आहेत. ती बॅट्समनसाठी चांगली अशी मांडली जातात. पण मला वाटतं सिंधुदुर्गातली पिच ही जरा वेगळी आहे कारण त्या पाटा विकेटवर बॅट्समनसाठी चांगलं असतं असं कधीच नाही. आणि त्याचं कारण तुम्ही सगळी मंडळी आहात. अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही आम्हाला कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम करत आहात आणि त्यामुळे गोलंदाज म्हणून क्षेत्ररक्षक म्हणून तुमच्या सगळ्यांची भूमिका या सगळ्यातली खूप महत्वाची आहे. आणि मी विशेष तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देईल की गेल्या वर्षभरामध्ये जिल्ह्यामध्ये जो काही एक चांगला प्रघात निर्माण झालेला आहे, इतक्या निवडणुका झाल्या, इतक्या सगळ्या गोष्टी झाल्या, तर सगळ्यांनाच एक संयमात ठेवण्याचं, कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम तुम्ही सगळ्या पत्रकार मित्रांनी केलं. आणि त्यामुळे 2024 हे वर्ष
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या समाजकारणासाठी, राजकारणासाठी, प्रशासनासाठी सगळ्यांसाठी फार उत्तम गेलं आणि त्या सगळ्यांचे खरं तर किमयागार तुम्ही आहात. यापुढेही हा जो सिंधुदुर्गामध्ये हा जो आपण पायंडा पाडलेला आहे, प्रशासकीय अधिकारी असतील, राजकीय मंडळी असतील आणि त्या सगळ्यावर अंकुश ठेवणारी तुम्ही पत्रकार मंडळी आहात, तर या सगळ्यांनी मिळून आपण चांगलं काम करून आपण लवकरच हा जिल्हा 50कडे जातोय. आपला सुवर्ण महोत्सव संपन्न होणार आहे. तर आपण जो काही स्तुत्य प्रयत्न चालू केलेला आहे विजन सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अशा पद्धतीचा, आपण सगळ्यांनी मिळून तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आज या सगळ्या विषयामध्ये, या सगळ्या स्पर्धांमध्ये सामील होणाऱ्या सगळ्याच पत्रकार, खेळाडूंचं, पोलीस मित्रांचं, सगळ्यांचं या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो, त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि या स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडाव्यात अशी श्रीदेव रवनाथ यांनी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद साहेब. आपण सांगितलं की आमचा वॉच आहे, त्यापेक्षा SP साहेबांचा मोठा वॉच होता. त्यामुळे स्पर्धा अगदी निर्भोग आणि चांगल्या वातावरणात पार पडलेले आहेत आणि हे आम्ही त्यांना अगदी समोरासमोर पण सांगितलेलं आहे. आता राजकीय एक आम्हाला मार्गदर्शन झालं, आता प्रशासकीय मार्गदर्शन गरज आहे. मी त्यासाठी जिल्हाधिकारी पाटील साहेबांसाठी माहिती देतो. सन्माननीय मंच आद्य पत्रकार बाळासाहेब जांभेकरांना नमन करून आपण हा कार्यक्रम सुरू करतो आहोत. सकाळीच एक बातमी वाचली मी आज तरुण भारतच्या शेखर सामंतांचं त्यात मी बातमी दिली आहे की आपल्या जिल्ह्यामधले तरुण नोकरी नाही, जॉब नाही म्हणून बाहेर जात आहेत आणि दुसरी बाजू अशी परिस्थिती आहे की आपल्याकडे कामाला लोक मिळत नाही. हा सामाजिक प्रश्न आहे. आता मोठे सगळे पत्रकार इतके जमले म्हणून मला आता हा बोलावं वाटलं याच्यामध्ये की पत्रकारांनी यात भूमिका घ्यावी. लोकशाहीच्या 4 स्तंभामध्ये आपला स्तंभ एक फार पॉवरफुल आहे की जो बदल करू शकतो. आम्ही प्रशासन किंवा राजकारण किंवा न्यायमंडळ आम्हाला काही मर्यादा आहेत, तुम्हाला तशा मर्यादा नाही आहेत. त्या अनुषंगाने आपण जर काही काम करता आलं आपल्याला सामाजिक जाणीवेने की जिल्ह्याचा विकास करायचा असेल आपल्याला तर आपल्याला काय काय करता येऊ शकतं. किंवा मी नेहमी लोकांना माझ्याकडे जेवढे लोक येतात निवेदन द्यायला किंवा त्या सगळ्यांना बोलतो की तुम्ही तुमची मानसिकता बदला. एखादा यायचं म्हणलं की आपण संघर्ष सुरू करतो अगोदर. समन्वयाने आपल्याला काम करता येते का बघूया आणि समन्वय कसा असावा हे आपल्या ग्राउंडवर कळतं. टीम स्पिरिट आहे किंवा एखाद्या खेळाडूतीने घेणं आहे आणि त्यासाठी खेळ फार महत्वाचे आहे. तेव्हा सगळे तुम्ही खेळता हे फार चांगली गोष्ट आहे. खेळलं पाहिजे, काहीतरी छंद जोपासला पाहिजे, तब्येत चांगली राहिली पाहिजे आपली. आपल्याला काम करायचं तर आपल्याला आपण आपली तब्येत चांगली ठेवणं आवश्यक आहे. त्यासाठी खेळाची फार महत्व आहे. त्यामुळे सगळे तुम्ही खेळता हे फार आनंदाची गोष्ट आहे. या निमित्ताने सगळे पत्रकार इथं आले आहेत, फार चांगली गोष्ट. म्हणजे मला असं बघून वाटतं किती संघ आहे आपल्याकडे? 8 संघ आहेत. म्हणजे आपल्याकडे आमचे काही कार्य सुद्धा एवढे लोक आमच्याकडे नाही, तेवढे सगळे पत्रकार आहेत आता आज. आणि संपूर्ण तुमचं लक्ष सगळीकडे आहे. जसं म्हटलं प्रभाकर साहेबांनी कंट्रोल तुम्ही करू शकता, त्याचबरोबर तुम्हाला लोकांना जाणीव देऊन समाजाची भान पण तुम्हाला देता येईल. असं जर काम केलं तर मला वाटतं की हे फार चांगलं होईल. प्रशासन आम्ही आमच्यावर प्रयत्न करतोच आहोत, पण पत्रकारांचा मोठा रोल आहे याच्यामध्ये. तो त्यांनी करावा. सामाजिक भान ठेवून जर पत्रकारिता करता आली आणि त्यामध्ये खेळाडूवृत्ती ठेवली, बॅलन्स असायला पाहिजे. बॅलन्स आला तर आपलं मग काम चांगलं होऊ शकतं. त्यामुळे तो बॅलन्स ठेवून जर आपण पत्रकारिता केली आणि खेळाडूतीनं जर सगळं व्यवस्थित मॅनेज केलं तर मला वाटतं की आपल्याला जिल्ह्याला पुढे घेऊन जायला काही अडचण असू नये. या निमित्ताने सगळे जर पत्रकार आहेत चांगले खेळतील, संघभावना जोपासतील, याबरोबरने पंचांचे निर्णय मान्य करतील, वाद करणार नाहीत, हे आवश्यक आहे. या निमित्ताने प्रिंट मीडिया आहे एकत्र आला तुमच्याबरोबर, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, सोशल मीडिया आला का मला माहिती नाही, त्यांनाही बरोबर का त्यांचा तर जास्ती बूम आहे. त्यामुळे तेही बरोबर असले पाहिजे. सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे जर काम केलं तर मला वाटतं की आपल्याला हे चांगला जिल्ह्याचा विकास करणं सोपं होईल. त्यामुळे सगळ्यांना धन्यवाद, शुभेच्छा आणि धन्यवाद. थँक्यू. त्यानंतर स्पर्धे ग्राउंडवर प्रत्यक्ष सामन्याच्या स्पर्धेचा शुभारंभ होईल. पहिल्यांदा सॉरी, कारण कलेक्टर साहेबांच्या नंतर मला बोलायचे अधिकार नाही. तर तुमची माफी मागून एक रिक्वेस्ट अशी आहे की सगळे पत्रकार खूप छान रीतीने इथे उपस्थित झालेले आहेत. खूप सुंदररित्या तुमचं आयोजन नियोजन सुद्धा झालेलं आहे. सर, आपल्याला एक विनंती करते की आपल्या जिल्ह्यात क्रीडा पत्रकार पुरस्कार यावर्षीपासून सुरू करावेत.
तर ते आपण ह्या वर्षीपासून सुरू केलं तर सगळ्यांना एक उत्साह पण मिळेल आणि पत्रकारिता अजून क्रीडा क्षेत्राला उचलून धरण्यात येईल म्हणून. सर धन्यवाद. थँक्यू. मॅडमने गेल्या वर्षीच आम्हाला ही विनंती केलेली होती, परंतु त्यावेळी आम्हाला म्हणजे तो मेसेज वरपर्यंत पोहोचवता आला नाही. आज आमच्या मनामध्ये होतं पालकमंत्री येणार होते, याच्यासोबत एक जिल्हा परिषदेचा पुरस्कार, पत्रकार पुरस्कार, ही आमच्या डोक्यात संकल्पना होती. ती दोन्ही विषय आम्ही पालकमंत्र्यांसमोर ठेवणार होतो, पण आता जिल्हाधिकारी साहेब आहेत, आम्ही प्रभाकरजी सावंत आहेत, त्यांना विनंती करतो तो आमचा विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवावा. आणि जिल्ह्यातील अनेक पत्रकार आहे की क्रीडाला मोठं करण्यासाठी लिखाण करत असतात, त्यांनाही कुठेतरी यातून उत्तेजन मिळेल. आणि आमच्या क्रीडाधिकारी मॅडम यासाठी म्हणजे सहकार्य करण्यास तयार आहेत. जिल्हा नियोजनमध्ये अगदी 10-15 जास्त काही मोठं नियोजन करण्याची गरज नाही, तर त्यासाठी आपण सहकार्य करावे, सकारात्मक भूमिका घ्यावी अशी मी विनंती करतो. यानंतर मैदानावर सर्व मान्यवरांना जाण्याची विनंती करतो. त्या ठिकाणी जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी यांच्या हस्ते या स्पर्धेचा श्रीफळ शुभारंभ होईल. मनीष दळवी यांच्या हस्ते शुभारंभ होईल. तर एसपी साहेबांच्या हस्ते फीत कापली जाईल. आणि मालवण आणि मीडिया संघ दोघांनी मैदानावर उपस्थित राहायचं आहे. मालवण आणि मीडिया संघ त्या ठिकाणी एसपी साहेब यांच्या हस्ते फीत कापली जाईल आणि जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवले जाईल. मुख्यालय पत्रकार संघ आयोजित जिल्ह्यातील सर्व पत्रकारांच्या या क्रीडा स्पर्धांपेक्षा आनंद महोत्सवात उपस्थित सर्व अधिकारी, पदाधिकारी, पत्रकार या सर्वांचं हार्दिक स्वागत. याचबरोबर या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र कशाल यांच्या वतीने आरोग्य पथक ठेवण्यात आलेलं आहे, त्यांचंही आम्ही स्वागत करतो. या ठिकाणी बीएड बेरोजगार संघटनेचे अध्यक्ष उपस्थित आहेत, त्यांचे कार्यकर्ते उपस्थित आहेत, या सर्वांचं स्वागत करतो. प्रत्यक्ष मैदानावर उद्घाटनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. या ठिकाणी जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या स्पर्धांचं उद्घाटन होत आहे. त्याचबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय सौरभ कुमार अग्रवाल साहेब यांच्या हस्ते फीत कापून या स्पर्धांचं उद्घाटन होणार आहे. या स्पर्धा संपन्न होण्यासाठी सर्वात महत्वाचं असतं ते म्हणजे मैदान. आणि गेली कित्येक वर्ष आमच्याकडे इच्छा होती बॉलिंग करायची. हे मैदान पोलीस बॉलिंग करा, आम्हाला बॅटिंग करतो. विना मोबदला देण्यात येत आहे, त्यामुळे त्यांचे मनपूर्वक आभार. आताही या मैदानावर चांगली व्यवस्था त्यांनी केली, पिच तयार करणं, त्याचबरोबर सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. उद्घाटन झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन्ही संघ उपस्थित आहेत. भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या हस्ते होईल आणि भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या हस्ते नाणेफेक होईल. तत्पूर्वी जिल्हाधिकारी आता आपल्याला चांगल्या त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत, ते बॅटिंग करत आहेत. शुभारंभाचं बॅट हातात घेऊन ते आता षटकार मारण्याच्या प्रयत्नात आहेत. तर त्यांना जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल हे चेंडू बघत आहेत. सुंदर असा त्यांचा आपल्याला चेंडू आणि जिल्हाधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे तो चटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नुसतं प्रशासकीय कामातच नाही तर क्रीडा क्षेत्रातही
ही मंडळी आपलं योगदान दाखवतात. स्पर्धांचं उद्घाटन झालेलं आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, खरं म्हणजे त्यांनी भाजपाचं जिल्हाध्यक्षपद स्वीकारल्यानंतर जिल्ह्यामध्ये षटकार चौकार अशी आतषबाजी त्यांनी सुरू केलेली आहे आणि आता प्रत्यक्ष मैदानात ते कुठची आतषबाजी करतात ती पाहूया. प्रभाकर सावंत हे चौकार षटकार मारण्यात एक्सपर्ट आहेत. त्यांनी जिल्हाध्यक्ष हे पद स्वीकारल्यानंतर जिल्ह्यात सलग 3 षटकार मारलेले आहेत. लोकसभा त्यानंतर विधानसभा असे जिल्हा आणि आता रणजित देसाई जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी हे सगळे टीमच भारी आहे. प्रभाकर सावंत, रणजित देसाई, मनीषजी एकदम तरुण अशी टीम आहे आणि ही सध्या जिल्ह्यात चौकार षटकार जोरदार मारत आहे. आता मैदानात मनीषजींनी बॅट घेतलेली हातात. आता बघूया चौकार मारतात की षटकार मारतात. आज दुपारी आपल्या सर्व पत्रकारांसाठी स्नेहभोजन सगळ्यांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि ही स्नेहभोजनाची व्यवस्था सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. डायरेक्ट 6 मारा जाऊ दे. आउट झाला तर मारू टाक रे मारू. सर्वगौड साहेब, खरं म्हणजे सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिथे जिथे काही जमिनी भरलेल्या दिसतील तिथे काहीतरी उभारण्याचा प्रत्यक्ष बॅट घेऊन खेळण्याचा प्रयत्न केला. आता दोन्ही संघांमध्ये सामना सुरू होईल. पहिला मालवण आणि इलेक्ट्रॉनिक संघ यांची नाणेफेक आजचा पहिला सामना सुरू होईल. भविष्यात तेच होणार. मोबाईल कॉइन मिळणार. हा इलेक्ट्रॉनिक असे मालवण हा या बाजू मालवण आणि यावेळी पहिल्यांदाच इलेक्ट्रॉनिक मीडिया या स्पर्धांमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचं हार्दिक स्वागत. प्रभाकर सावंत हे नाणेफेक करत आहेत. चला आम्ही जिंकलो. बॅटिंग घेणार का बॉलिंग घेणार? बाहेर जाऊन परत इनका आउट लगेच गेलं की सवय नाही ना. लगेच निर्णय करायची सवय बॅटिंग केला तुम्ही काय जिंकला. आपले प्लेयर
कॅप्टन उपकॅप्टन या स्पर्धांसाठी स्पर्धा संपन्न होण्यासाठी आणि आता उद्घाटनासाठी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब हे उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाचे वतीने हार्दिक स्वागत आभार मानत आहोत. त्याचबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल त्यांचे आभार मानत आहोत. त्याचबरोबर उपस्थित राहिले त्यांचे आभार. त्याचबरोबर जिल्हा बँक आभार मानतो. त्याचबरोबर रणजित देसाई इथे उपस्थित राहिले त्यांचे आभार. त्याचबरोबर सौरभ साहेब उपस्थित राहिले त्यांचे आभार मानतो. जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद सिल्वन साहेब हे उपस्थित राहिले त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर क्रीडा अधिकारी उपस्थित झाले त्यांचे आभार. त्याचबरोबर प्रभाकर सावंत उत्तर जिल्हा पोलीस अधीक्षक राहुल साहेब उपस्थित झाले त्यांचे जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेशजी उपस्थित झाले त्यांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर चंद्रकांत सामंत ज्येष्ठ पत्रकार उपस्थित राहिले त्यांचेही आभार. तसेच या स्पर्धांचं लाईव्ह टेलिकास्ट कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून होत आहेत. कोकणसाद लाईव्हचे आभार. त्याचबरोबर या स्पर्धा संपन्न होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि लगेच सामने सुरू करायचे आहेत. पंचांना विनंती आहे की त्यांनी हा सामना लगेच सुरू करायचा आहे. यानंतर समालोचक यांच्याकडे माईक सुपूर्द करतोय. धन्यवाद जिल्हाधिकारी साहेब. पाटील साहेब या ठिकाणी आले त्यांचे आभार. सर्व पाहुणे मंडळी प्रभाकर सावंत साहेब, मनीष दळवी साहेब, रणजित देसाई साहेब, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल साहेब सर्वांचे खूप खूप आभार. सर्वगड साहेबांचे आभार. आपले जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय उमेशराव तोरसकर आलेले आहेत त्यांचं स्वागत त्यांनी बसून घ्यावा. सर्वगड साहेबांनी थोडा वेळ आम्हाला द्यावा अशी विनंती आहे. ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत सामंत या ठिकाणी आलेले आहेत त्यांचंही स्वागत. आमचे प्रमोद माडगूत आलेले आहेत, अजय सावंत आहेत त्यांचं सर्वांचं स्वागत. सुरेश औलवेकर हे वेंगुर्ल्यावरून खास आलेले आहेत. ते बहुतेक इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये खेळणार आहेत तर त्यांचंही स्वागत. गुरु दळवी हे सुद्धा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये बहुतेक खेळणार आहेत त्यांचं स्वागत. आणि आपल्या पत्रकारांचे नेते माननीय चिलवन साहेब हे मुख्यालय पत्रकार संघामधून खेळणार आहेत त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. ही चहा पाण्याची व्यवस्था खंडागळे साहेब यांनी केलेली आहे त्यांचे आभार व्यक्त करतो. पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांनी सर्वांना टी शर्ट दिलेले आहेत तर त्यांचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याशिवाय सर्व पत्रकारांच्या दुपारच्या भोजनाची व्यवस्था माननीय अध्यक्ष मनीष दळवी जिल्हा बँक यांनी केलेली आहे त्यांचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नमस्कार. या ठिकाणी जो पेंडॉल आहे तो पेंडॉल आम्हाला सर्वगड साहेबांनी 2 दिवसापूर्वी मॅनेज करून दिला पलीकडचा तर त्यांचे आभार व्यक्त करतो. सर्वगड साहेब हे पत्रकारांचे जवळचे मित्र आहेत आणि ते रिटायर्ड झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातच राहणार आहेत त्यामुळे त्यांचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. आमच्या कोकणसादच्या संपादिका आमच्या सहकारी देवयानी मॅडम आलेल्या आहेत त्यांचंही स्वागत. नमस्कार. हॅलो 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 हॅलो.
हा आमचे मित्र पोलीस मित्र उंदळेकर सर या ठिकाणी आहेत. त्यांनी कृपया आम्हाला थोडा वेळ द्यावा. त्यांनी ते बसावं अशी आमची विनंती आहे. त्याबरोबरच विजय गावकर हे आमचे ज्येष्ठ पत्रकार आहेत, पत्रकारांचे दादा आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत. ते इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या संघातून आलेले आहेत आणि आपल्याशी आता आहेत आमचे सहकारी कॉमेंट्रेटर आणि अतिशय नावाजलेले कॉमेंट्री करणारे सचिन उंदळेकर सर या ठिकाणी कॉमेंट्री करतील. धन्यवाद गणेशजी. 2 टीम तयार आहेत. 11 खेळाडू ठरवणं मुश्किल झालेलं आहे. संघ कॅप्टनला कुणाला खेळू आणि कुणाला नको. खास करून इलेक्ट्रॉनिक मीडिया टीम जी आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या कॅप्टनला समजणं झालंय कुणाला खेळवायचं आणि कुणाला नाही. त्यांना एकच विनंती राहील, 11च खेळाडू घेऊन आपण आज उतरायचं आहे. बाकी सर्व खेळाडू इथंच थांबतील. जे या अगोदर खेळलेले आहेत आमच्या विरोधात, त्यांनी जर इथे थांबले तरी चालू शकतं. जे इलेक्ट्रॉनिक मीडिया टीम मध्ये आहेत, जो कोणी पहिला 6 मारेल त्या पहिल्या बॉलला, ओव्हरच्या पहिल्या बॉलला पहिला 6 जो मारेल त्याला 1001 रुपये आणि त्यानंतर जो कुणी पहिला 6 मारेल त्याला 501 रुपये आमचे चिलवण साहेबांनी जाहीर केलेले आहे. थोडं जर जे उशिरा सांगितले ते पहिल्यांदा घ्यावे. सर्व गौड साहेब आपल्याला शुभेच्छा देत आहेत. आपल्यासाठी काहीतरी नक्कीच जाहीर करत आहेत. सर्व सन्माननीय पत्रकार बांधव, तुम्हाला हा जो आगळा वेगळा तुम्ही उपक्रम दरवर्षी राबवतात त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. नमस्कार. मित्र हो, हॅलो. या ठिकाणी तुम्ही मला बोलवलं, आम्हाला मान सन्मान दिला, त्याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आणि ऋणी आहे. खेळ ही माणसाची शारीरिक क्षमता वाढवते. लहूजी, खेळ ही माणसाची शारीरिक क्षमता वाढवते. तुमचं हे 4थं वर्ष आहे, तर अमृत महोत्सवी मला बोलवा आणि सगळे उपस्थित राहा त्या दिवशी. आणि पहिल्या ओव्हरमध्ये जर बरं का, पहिल्या ओव्हरमध्ये जर एक विकेट घेतली कोणी तर त्याला माझ्याकडून 1000 रुपये. आणि धन्यवाद. ज्येष्ठ पत्रकार नंदकिशोर महाजन या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही त्यांचं खूप खूप स्वागत करत आहोत. आणि पहिल्या सामन्यामध्ये पहिला 6 याला माझ्याकडून 1001 रुपया. लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. आमच्या या क्रीडा स्पर्धासाठी आरोग्य विभागाने खास आरोग्य पथक पाठवलेले आहे. कसाल PHCचे 4 आम्ही सर्वगोड साहेब यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन सत्कार करत आहोत. तर त्यांनी उपस्थित राहावे विनंती. अंपायर रेडी आहेत, टीम रेडी नाही अजूनही. इलेक्ट्रॉनिक्स मीडिया टीम लवकर तुम्ही ग्राउंड वरती जायचं आहे, नाहीतर आपल्याला बाद ठरवण्यात येईल. दुसऱ्या टीमला बाय देण्यात येईल. लवकर वेळ होत आहे. दिवस संध्याकाळी 6 वाजता सूर्य मावळणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला सर्व सामने खेळवायचे आहेत. उतरा ना बाकीचे. नाही आज अमावास्या आहे, लवकर काळोख पडणार आहे. 29 तारीख आज अमावास्या असल्यामुळे लवकर काळोख पडणार आहे आणि काळोख पडल्यानंतर काही खेळाडू नंतर दिसणार नाहीत. त्यामुळे वेळेत कदाचित मुख्यालय पत्रकार संघ फायनलला गेला आणि आमच्यासारखं उतरला तर दिसणार नाही. म्हणून कृपया वेळेत या ठिकाणी सामने भरावेत. अमित म्हणाला आलेले खेळाडू आलेले नाश्ता करतायत, फक्त ते नाश्ता कट्ट्यावर करतायत की इथे करतायत एवढं फक्त तू सांग. आणि लवकरात लवकर टीम उतरा, उगाच वेळ नको. आणि लहूजी
आकाशवाणीचे पत्रकार निलेश जोशी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं स्वागत. त्याशिवाय समीर माडगूत मालवणचे फोटोग्राफर ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं स्वागत. आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाचे कॅप्टन कृपया महेश सावंत आहेत का, त्यांनी कृपया व्यासपीठाजवळ यावे. जो पहिला 6 मारेल त्याला 1000 रुपयाचं बक्षीस सरोगड साहेबांना. बरोबर अजून फक्त पहिला 7 मिनिटं मोजून 7 मिनिटं. पहिला विकेट बॉलर घेईल, जो पहिला विकेट बॉलर जो घेईल त्याला 1000 रुपये बक्षीस सरोगड साहेबांनी जाहीर केलेले आणि माझ्याकडे दिलेले आहेत. उगाच जाहीर केलेलं नाही आहे, त्यांनी प्रत्यक्षात माझ्याकडे पैसे दिलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. महेश टीमची नावं दे. आमचे संजय सावंत आमचे मित्र यांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत. गेल्या वर्षी गणेश जेठे आणि बाळ खडपकर यांनी झुंजार फलंदाजी केली होती आणि त्याच्या मागे प्रेरणा होती संजय सावंत, पप्पू निमनकर आणि रमेश जोगळे यांच्या प्रेरणेमुळे गेल्या वर्षी अतिशय नॉनस्टॉप बॅटिंग दोन्ही फलंदाजांनी केली होती. यावर्षी त्याने प्रेरणा द्यावी अशी विनंती त्यांना आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया नावा लिहा. मालवण संघ एक कोणतरी नावं लिहा इकडे. शेवटची 7 मिनिटात जर संघ उपस्थित नाही राहिला तर आम्हाला काय सांगायचं नाही, कारण 9:30ची वेळ दिलेली होती, आता 11:15 वाजलेले आहेत. गिरीश परब जरा इथे यायचंय. गिरीश परब. 4 षटकांचा सामना होणार आहे. 4 षटकांमध्ये 3 गोलंदाज, 1 गोलंदाज 2 ओव्हर टाकू शकतो, एकच. अशा एकूण 4 षटकांमध्ये 3 गोलंदाज वापरू शकता, 4ही गोलंदाज वापरू शकता. गोड बरोबर आहे लहू. शबास. माझे सहकारी कॉमेंटेटर लहू माडेश्वर लहूजी या ठिकाणी बसलेले आहेत आणि ते अतिशय चांगले मालवण संघाने करत आहेत. जे आहेत त्यांच्यामध्ये क्षेत्ररक्षण लावून घ्यावं आणि सामना तात्काळ सुरू करावा. मालवण संघाने कृपया आहेत ते खेळाडूंना ग्राउंडवर उतरा आणि सुरू करा. वाहने हळू चालवावी. गर्दी आहे. साधारणतः 50,000 प्रेक्षक या ग्राउंडवर बसलेले आहेत आणि ते मॅचचा आनंद घेत आहेत. या स्पर्धेचा आनंद साधारण 50,000 प्रेक्षक या ठिकाणी बसलेले आहेत, ते आनंद घेत आहेत. त्यामुळे सर्वांनी वाहने सावकाश चालवावी. तुषार नेवरेकर आलेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि दोडामार्गचे नेते सुहास देसाई या ठिकाणी आलेले आहेत. अलीकडेच त्यांना महाराष्ट्राचा आदर्श पुरस्कार मिळालेला आहे आणि आशिष शेलार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झालेला आहे. त्याबद्दल आम्ही सुहास देसाई यांचे अभिनंदन करतो. आणि त्यांनी कोकण सरला लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी सुरू आहे. सुहास देसाई यांनी खरोखरच पत्रकारांना दाखवलेलं आहे. जाता काहीतरी अशी त्यांना विनंती आहे. मालवण संघाचा कोणीतरी या आणि त्यांनी क्षेत्ररक्षण लावून घ्यावं. या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पुणे जाणते ज्येष्ठ पत्रकार विकास गावकर धन्यवाद. उपस्थित आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार. विजय गावकर दूरदर्शनचे ते दूरदर्शन इलेक्ट्रॉनिक मीडिया. लहू सर धन्यवाद. या ठिकाणी थोड्याच वेळात सामना सुरू होतोय तो मालवण पत्रकार संघ विरुद्ध इलेक्ट्रॉनिक मीडिया सिंधुदुर्ग. फलंदाजीसाठी मैदानामध्ये उतरतायत ते सदाशिव लाड. एबीपी माझा, उघडा डोळे पहा नीट. महेश सावंत पियारो माजी आजी पियारो सॉरी पियारो आजी नाही, सगळ्यात माझा. एबीपी माझा तर माझी झाला. हा तर उतरून घ्या पटकन. जी 24 तास उमेश परब आजी. जय महाराष्ट्र करता सुरेश कोलगेकर संघामध्ये दाखल झालेले आहेत.
जय महाराष्ट्र करत करत संघात दाखल झाले. क्या होणार झोपी होणार काय झालं. चला मालवण संघ आपल्या मालवणचे क्षेत्ररक्षण लावून घ्यावे आणि मैदानात मालवणच्या टीमने उतरावे, क्षेत्ररक्षण लावून घ्यावे आणि कृपया सामन्याला सुरुवात करावी. इलेक्ट्रॉनिक मीडिया याने बॅटिंगसाठी दोन्ही बॅट्समन गेलेले आहेत. चित्त आपला महेश सावंत आणि दुसरा कोण नाना लाड. हे महेश सावंत हे टीव्ही 9 चे पत्रकार आहेत आणि नाना लाड हे बहुतेक एबीपी माझाचे पत्रकार आहेत. तर त्यांचे आम्ही स्वागत करतो आणि आता थोड्याच वेळात सामन्याला सुरुवात होईल. आमचे कॉमेंट्रेटर दोन धडाडीचे कॉमेंट्रेटर विवेक परब आणि लवूजी महाडेश्वर यांच्याकडे मी माईक सुपूर्द करतो, परंतु मध्ये त्यांनी आमच्याकडे माईक द्यावा. आम्हाला स्वागत करावं लागतं आलेल्या पाहुण्यांचं आणि त्यामुळे त्यांचं हा आणि माईक दोन आहेत. हो येस. जर आपल्या कुठल्या पत्रकार मित्रांना शुगर असेल तर बाजूला चेकिंगची व्यवस्था केलेली आहे. कोणाचा बीपी वाढला तरी बाजूला तपासणी करा, मगच ग्राउंडवर उतरा अशी विनंती आहे. आपल्या शरीराची काळजी घ्या. ग्राउंडवर कोणी ज्याला धावायची सवय नाही त्यांनी धावू नका आणि शरीराची काळजी घ्या. आणि हा सामने लवकरात लवकर संपूया. आज अमावास्या आहे, संध्याकाळी लवकर मावळणार आहेत. काही खेळाडू संध्याकाळी उशिरा दिसणार नाहीत, त्यामुळे लवकरात लवकर आपण या सामन्या संपूया अशी विनंती आहे. गणेश इसवलकर आलेले आहेत फोंडाघाटवरून, त्यांचे आभार. प्रदीप राणे आलेले आहेत, त्यांचे स्वागत. उमेश बुचडे आलेले आहेत, त्यांचे स्वागत. आणि आता कृपया सामन्याला लगेच सुरुवात करावी, मुळातच उशीर झालेला आहे. धन्यवाद. धन्यवाद जेठे साहेब. आपण ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी चैतन्य चैतन्य आणि चैतन्यच. या ठिकाणी जिल्हा मुख्यालय पत्रकार संघ आयोजित सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व पत्रकारांच्या क्रिकेट स्पर्धांना प्रारंभ होत आहे. पहिलाच इलेक्ट्रॉनिक्स मीडिया विरुद्ध मालवण या संघांमध्ये हा सामना सुरू होत आहे. पहिली लढत इलेक्ट्रॉनिक मीडिया संघ विपक्ष मालवण पत्रकार संघ. नाणेफेकीचा कौल अर्थातच मालवण क्रिकेट संघाच्या बाजूने. क्षेत्ररक्षणाचा निर्णय इलेक्ट्रॉनिक मीडिया सिंधुदुर्ग क्रिकेट संघ हा सलामीवीर घेऊन मैदानात पाहायला मिळतील. मेन पंचांच्या भूमिकेत वैभव परब, स्क्वेअर लेग पंचांच्या भूमिकेत सनी भिसे आपलं देखील स्वागत. पहिल्या लढतीच्या दरम्यान पहिला चेंडू आखूड टप्प्याचा, त्यावर शॉर्ट फुलचा फटका. दुसऱ्या धावेसाठी वळवलेली पावलं. फेक झाली असती तर कदाचित यावेळी सामन्यात अटीतटीची स्थिती निर्माण होताना पाहायला मिळते स्ट्रायकिंग यांच्या दिशेने. पहिल्या चेंडूवर एकेरी धावेने श्री गणेशा सुरुवात पाहायला मिळते. इलेक्ट्रॉनिक मीडिया सिंधुदुर्ग क्रिकेट संघ प्रथम फलंदाजी करताना. नंदकुमार आर्य यांना विनंती आहे की त्यांनी मुख्यालय पत्रकार संघ आणि कुडाळ संघ यांची टी शर्ट द्यावीत. जिल्हा मुख्यालय पत्रकार संघ सिंधुदुर्ग नगरी आयोजित ओव्हरआर्म टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा 2025 पहिल्या दिवशी मान्यवरांच्या मांदियाळीत शुभारंभ झाला आणि त्यानंतर पहिली अधिकृत लढत इलेक्ट्रॉनिक मीडिया क्रिकेट संघ प्रथम फलंदाजी करताना निमंत्रण मिळाल्यानंतर तर मालवण पत्रकार संघ क्षेत्ररक्षण करताना. गोलंदाजी मार्कवर आप्पा मालणकर. पहिल्या चेंडूवर एक धाव बहाल केल्यानंतर क्षेत्ररक्षण व्यूहरचना सजवल्या गेल्यानंतर सलामीवीर सदाशिव लाड आणि महेश सावंत हे दोन सलामीवीर मैदानात. बॉलर बॅक ड्राईव्ह पद्धतीच्या फटक्यावर चांगलं क्षेत्ररक्षण. स्वतः गोलंदाज. दुसरा चेंडू निर्धाव.
संपूर्ण स्पर्धेचा विचार केला तर अजून कोणी नाश्ता करायचे असतील, भुके उपाशी पोटी आपण खेळू नका ही विनंती असेल. बरोबर ना महाडेश्वर? उपाशी पोटी कोणी खेळायचं नाहीये. भरपेट जेवा, भरपेट नाश्ता करा आणि खेळतानाच भरपेट खेळा. पहिलं षटक, 4 षटकांचा सामना. अप्पा मालनकर गोलंदाजी मार्कवर तिसरा चेंडू घेऊन फुलटा चेंडू, फुलचा फटका, मिड विकेट बाउंड्री लाईनचं क्षेत्र निवडलंय. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. दुसऱ्या धावेसाठी वळवलेली पावलं 2 धावा बहाल करतील. नो चेंडूचा इशारा पंचांचा. उत्तम गणेश गावकर यांची उत्तम फिल्डिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली आहे. सुरू कर. नो चेंडू आणि त्यावर 2 धावा धावून एकूण 3 अतिरिक्त धावांनी सांघिक धावफलक. यावेळी मात्र 4 धावा पाहायला मिळतील. प्रथम फलंदाजी करताना सलामीवीर सदाशिव लाड यांच्या माध्यमातून एकेरी धाव पाहिली होती आपण. महेश सावंत यांनी नो चेंडूवर स्वतःचं खातं 2 धावांनी उघडलंय. मोठा फटका मारायचा मानस, चेंडू बॅटचा संपर्क हुकवला जात. यष्टीरक्षकाकरवी देखील घोरचूक. चेंडू जोपर्यंत फील्ड केला जाईल, वापसी केली जाईल, तोपर्यंत 1 धाव ही बाईटच्या स्वरूपात धावफलकावर. 5 धावांनी सुरुवात या पहिल्या लढतीची. इलेक्ट्रॉनिक मीडिया संघ विपक्ष मालवण पत्रकार संघ. नाणेफेकीचा महत्वपूर्ण कौल जिंकल्यानंतर मालवण क्रिकेट संघाने मनाजोगता निर्णय घेतला. आप्पा लाड ना गोलंदाज, आप्पा मालनकर. गोलंदाजी मार्कवर अप्पा मालनकर पाहायला मिळतील. पहिल्या 3 चेंडूंचा खेळ समाप्त. पूल करायचा प्रयत्न, फलंदाजाला चकवत. परत एकदा यष्टीरक्षकाची कमाल धमाल, बेमिसाल कामगिरी. बॅकअप मात्र खूप सुंदर पाहायला मिळत आहे. ते मालवण पत्रकार क्रिकेट संघाच्या वतीनं बाईकच्या स्वरूपात. एकेरी धाव आणि एकेरी धाव्याने सांघिक धावफलक 6 धावा. अर्धा डझन धावा धावफलकावर पाहायला मिळतील. कोटलेगावचे सुपुत्र वैभव परब नॉन स्ट्रायकिंग अँड अंपायर, तर कसालगावचे सुपुत्र सनी भिसे हे 2 नामवंत पंच या संपूर्ण स्पर्धेदरम्यान. परत एकदा फुलरल्यानपदा चेंडू. यावेळी दुसरा भीमर हाताला या षटकामध्ये. अप्पा मालनकर या चेंडूवर मात्र स्क्वेअर कटचा देखना फटका. चेंडू सीमा रेखा पार, दर्जेदार चौकार. नो चेंडू आणि 4 एकूण 5 धावा धावफलकावर. अतिरिक्त धावांनी संगीत धावफलक 11 धावा धावफलकावर. जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष राऊळ या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. कुडाळ पत्रकार संघामध्ये उमेशराव तोरसकर हे अध्यक्ष आहेत, ते खेळणार आहेत अशीच त्यांनी आता आम्हाला बातमी दिलेली आहे. पण त्यांनी अनेक महिने बहुतेक प्रॅक्टिस केलेली नाही, तरी ते बहुतेक आता चांगलं खेळतील असा आम्हाला अंदाज आहे. आणि गेली अनेक वर्ष ते बॉलिंग चांगल्या पद्धतीने करत आहेत आणि बॅटिंगही करत आहेत. त्यांना आता यावरचा खेळ आम्ही त्यांचा पाहण्यासाठी उत्सुक आहोत. 2 भीमर, यामुळे कदाचित गोलंदाजाला केलं गेलं बंद. 4 चेंडूचा खेळ समाप्त झालाय. फ्री हिटचा चेंडू यावेळी पाहायला मिळेल. फक्त राखीव खेळाडू जाईल आणि जो खेळाडू मैदानात जाईल तो राखीव असेल. त्यामुळे मैदानामध्ये जाताना 12वाच खेळाडू जाईल आणि जो अति आत्मविश्वासी अति उत्साही असेल जाईल तो राखीव ठरेल. ही मॅच लाईव्ह सुरू आहे, दूरदर्शनवर लाईव्ह सुरू आहे. विकास गावकर यांनी विजय गावकर यांनी कॅमेरा लावलेला आहे आणि दूरदर्शनवर लाईव्ह सुरू आहे. संपूर्ण देश ही मॅच बघतो आहे. त्याबरोबर कोकणसानमध्ये सुद्धा लाईव्ह कोकणसानमध्ये सुद्धा ही लाईव्ह सुरू आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये याचं प्रक्षेपण होत आहे. ड्राईव्हचा फटका, स्ट्रेट ड्राईव्हर, सुंदर नेत्रदीपक फटका. मात्र क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी बदलली. त्या फुटबॉलचं प्रात्यक्षिक, बदललेली दिशा. तोपर्यंत 2 धावा पळून सुंदर दर्जेदार क्षेत्ररक्षण. बाउंड्री लाईनच्या ठीक आतमध्ये केलं जात आहे क्षेत्ररक्षण. अर्थातच दुहेरी धाव. फ्री हिटच्या चेंडूवर 5 चेंडूंचा खेळ समाप्त झाल्याखेरीज पहिलं षटक प्रगतीपथावर. प्रथम फलंदाजी करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया क्रिकेट संघ जमावतोय 13 धावा बिनबाद. जिल्हा मुख्यालय पत्रकार संघ सिंधुदुर्ग नगरी आयोजित पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू.
स्ट्रायकिंग एंडवर सदाशिव लाड, नॉन स्ट्रायकिंग एंड फलंदाज महेश सावंत पाहायला मिळतील. गोलंदाजी मार्कवर बदललेले गोलंदाज अमित खोत. ओव्हरपिच चेंडू आतली कडा, यष्टीरक्षकाच्या ठीक मुखावाटे पडलेला चेंडू, दर्जेदार क्षेत्ररक्षण, सुटलेला झेल, निर्धाव चेंडू. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त करून जातोय. सांघिक धावफलक यावेळी मात्र 11-13 धावा बिनबाद पहिल्या षटकाच्या अंती. प्रथम फलंदाजी करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया सिंधुदुर्ग क्रिकेट संघ. 12वा खेळाडू विशाल रेवडेकर ग्राउंडवर जात आहे. पाणी देत असताना कृपया मागे यावे, तिथे राहू नये. 12वा खेळाडू जीन्स पॅन्टवर गेलेला विशाल रेवडेकर यांनी कृपया जोरात धावत जावे. 12वा खेळाडूने नेहमी धावत जावे, चालण्याची परवानगी नाहीये. हा, सुरेश कौलगेकर सारखा एकदम स्मार्ट पाहिजे 12वा खेळाडू. महेश सावंत हे नावाजलेले बॅट्समन आहेत. गेली अनेक वर्ष ते क्रिकेट खेळत आहेत. फोंडाघाट आणि त्या परिसरामध्ये त्यांचा मोठा दबदबा आहे क्रिकेट क्षेत्रामध्ये आणि लहानपणापासून ते क्रिकेट खेळत आहेत. आणि महत्वाचं म्हणजे बॉलिंग आणि बॅटिंग हे दोन्ही गोष्टी ते चांगल्या पद्धतीने करतायत. 12वा खेळाडू विशाल रेवडेकर यांनी कृपया धावत मागे परतावं अशी विनंती आहे. पहिल्या ओव्हरमध्ये पाण्याची काय आवश्यकता नाहीये, किमान 2 ओव्हर नंतर पाणी लागतं. त्यामुळे खेळाडूने याच्या पुढे पाणी पिऊनच ग्राउंडवर उतरावं अशी विनंती आहे. म्हणजे एक ओव्हर झाल्यानंतर पाणी मागण्याची आपल्याला वेळ फुकट जायला. आज अमावास्या आहे, अनेक खेळाडू संध्याकाळनंतर दिसणार नाहीत. त्यामुळे वेळेत आपण स्पर्धा आटोवायच्या आहेत. बाजूला व्यासपीठ आहे, तिथे तुम्ही टॉस का बॉस आणि मोफत फोटो सेशन तुम्ही करू शकता. कोणतेही शुल्क आकारलेले नाही. तुम्ही कितीही फोटो घेऊ शकता, कोणतेही शुल्क आकारलेले नाही. मोफत फोटो आहेत, सर्वांनी फोटो काढावेत. चला पंच सूचना द्या, सामना लगेच सुरू करा. संवंतराज बांदेकर मालवणचे आधारस्तंभ आलेले आहेत. आम्हाला नेहमी मालवणमध्ये चांगलं जेवण देतात, त्यांचे आभार, स्वागत. आणि ते सेकंड हँड मोबाईल विक्रीसाठी ठेवलेले आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील तर त्यांनी कृपया माईकशी संपर्क साधावा आणि कमी करून देण्यात येईल. निलेश जोशी आकाशवाणीचे पत्रकार आहेत. ते एकदा पावसामध्ये अडकले होते आणि जवळपास रात्रभर ते पंदूरमध्ये अडकले होते आणि त्यानंतर त्यांची सुटका झाली आणि ते कुडाळला गेलेले आहेत. आज ते खेळायला आपल्या कुडाळच्या संघाकडून आलेले. अतिशय विनोदी स्वभाव आणि तेवढीच बॉलिंगची आवड असलेले बॉलर्स आहेत ते निलेश जोशी, त्यांचं या ठिकाणी स्वागत. जरा कृपया पटकन मॅच सुरू करा, वेळ लावू नका. बॅट्समन तयार आहेत, कृपया फास्ट खेळावे अशी विनंती आहे. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. 13 धावा धावफलकावर बिनबाद. दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतील. नारायण स्ट्राईक एंडवर. दर्जेदार गोलंदाजी, सुंदर फटका. यावेळी मात्र समर्पण पाहायला मिळतंय. समयशीत फलंदाजी, दुसऱ्या धावेसाठी वळवलेली पावलं जागच्या जागी फिरवली गेली आहेत. अर्थातच पहिल्या चेंडूवर मिळेल ती नाममात्र एकेरी धाव. दुसऱ्या षटकाची सुरुवात करणारी नारायण धुरी गोलंदाजी मार्कवर दुसरं षटक. वैयक्तिक कोट्यातील पहिलं षटक हाताळण्यासाठी विजयराव पालकर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं स्वागत. आमचे शंकर कोराणे सर आणि आमचे शेडगे सर या तिघांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. कुडाळच्या टीमचे ते प्लेयर आहेत, अतिशय नावाजलेले प्लेयर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. गुणलेखकाच्या भूमिकेत शिवराम वाळवे, खास तिवरे गावातून सकाळच्या लवकरच्या पहिल्या एसटीने या स्पर्धेच्या निमित्ताने दाखल झालेले आहेत. अर्थातच मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत करत याही चेंडूवर एकेरीत 2 धावा आणि 2 धावांनी सांगित 1 शॉटचा इशारा. अर्थातच या चेंडूवर मिळेल फक्त 1 धाव. एकेरी धाव्याने सांघिक धावफलक 15 धावा. दुसरं षटक नारायण धुरी गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतील. लोअर 1 पद्धतीचा चेंडू, चांगलं यष्टीरक्षण, निर्धाव चेंडू, मैदानात धुंडोरे साजण्याची परिस्थिती.
मैदानात यावेळी मात्र फक्त वारे. चेंडू बॅटचा संपर्क उकवला जात. निर्धाव चेंडू. दुसऱ्या षटकातील महत्वपूर्ण चेंडूचा खेळ समाप्त. यावेळी देखील फलंदाजाला चकवत यष्टीरक्षक देखील चाच पडवत क्षेत्ररक्षण करताना 22च्या स्वरूपात आलेली एकेरी धाव. ही धावफलकावर 16व्या धावेच्या स्वरूपात बिनबाद प्रथम फलंदाजी करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया संघ आपण पाहतो. जिल्हा मुख्यालय पत्रकार संघ आयोजित सिंधुनगरी चषक 2025. चांगली गोलंदाजी नारायण धुरी. मात्र यष्टीरक्षकाला त्यांची साथ द्यावी लागेल. चांगलं बॅकअप हे थर्डमॅनच्या क्षेत्रात पाहायला मिळत आहे. नाममात्र एकेरी धाव परत एकदा बॅट कटच्या स्वरूपात. धावफलक 17 धावा. 17 धावा त्या धावफलकावर पाहायला मिळतील बिनबाद. इलेक्ट्रॉनिक मीडिया क्रिकेट संघ प्रथम फलंदाजीचं निमंत्रण मिळाल्यानंतर अजूनही अविजित दोनही सलामीवीर. ड्राईव्हचा फटका. चांगलं गोलंदाजी. नॉन स्ट्रायकिंग यांच्या दिशेने आवश्यकता होती डायरेक्ट हिटची. शेवटचा चेंडू निर्धाव टाकत दुसरं षटक माफक समाप्त केलंय ते नारायण धुरी यांनी. नाममात्र 4 धावा या षटकात बहाल करत सांघिक धावफलक 17 धावा. 2 षटकांच्या अंती बिनबाद इलेक्ट्रॉनिक मीडिया क्रिकेट संघ. आता मला वाटतं महेश सरनाईक हे बॉलिंगसाठी येत आहेत. एक चांगले बॉलर, नावाजलेले बॉलर आहेत महेश सरनाईक. गेले 30-40 वर्ष त्यांना बॉलिंगची प्रॅक्टिस आहे आणि बॉलिंग मध्ये त्यांना खूप इंटरेस्ट आहे. असे महेश सरनाईक आज बॉलिंग करतायत आणि मालवणच्या संघाकडून ते नेहमी चांगल्या पद्धतीने लढत देतात. वय त्यांचं 40 आहे. असं असताना देखील त्यांची बॉलिंग अतिशय चांगली आहे आणि समोरचे जे बॅट्समन आहेत बहुतेक नाना लाड हे बॅट्समन आहेत. ते सामना करतायत आणि बोल विवेक. आणि हा मला बॉल मला वाटतं अतिशय चांगला बॉल आहे. पंचांकडे लक्ष आहे परंतु चांगला बॉल आहे. नो बॉल नाहीये, वाईट बॉल नाहीये. अतिशय चांगली बॉलिंग महेश सरनाईक करतात. दैनिक लोकमतचे ते आवृत्ती प्रमुख म्हणून काम करतायत. ते मालवण संघाकडून खेळत आहेत. तिसरं षटक गोलंदाजी मार्कवर गोलंदाज महेश सरनाईक. दुसरं षटक नारायण धुरींनी अव्वल दर्जाचं हाताळलेलं पाहायला मिळालं. नाममात्र 3 धावा खर्च केल्यात. 22च्या स्वरूपात 1. अर्थातच ती गोलंदाजाच्या खाती नसेल. सुंदर गोलंदाजीच्या जोरावर दर्जेदार वापसी. इलेक्ट्रॉनिक मीडिया क्रिकेट संघाला आवश्यकता मोठ्या फटक्यांची. यावेळी उडवलेला चेंडू. दर्जेदार फलंदाजी. सुरेख टायमिंगचा बेमिसाल फटका. मिडन बाउंड्री लाईनच्या डोक्यावरून 1 बाउन्स ओव्हर द रूट. चौकार. कृपया ते सारखा मोबाईल वाचतोय. जमीन खरेदी पार्टी भंगारवाला यांचा फोन येतोय आणि दुसऱ्या षटकाचा खेळ प्रगतीपथावर पाहायला मिळेल. अर्थातच आपण पाहतो जिल्हा मुख्यालय पत्रकार संघ आयोजित नाना लाड याने जर षटकार मारला तर विशाल रेवडेकर हे 100 रुपये बक्षीस देणार आहेत. विशाल रेवडेकर यांनी कृपया कॅश रोख द्यावी. नाही मारणार आहेत 100%. जर षटकार मारला नाना लाड यांनी तर विशाल रेवडेकर. यावेळी देखील चेंडूला उडवलाय. चेंडू खाली आणि विशाल रेवडेकर यांचे पैसे वाचलेले आहेत. पहिला गडी बाद होऊन परतताना नाना लाड बॅक टू द पवेलियन. क्षेत्ररक्षक सिद्धेश आचरेकरने टिपला एक दर्जेदार झेल. मालवण पत्रकार संघ थोडासा लेट आलाय सर या स्पर्धेमध्ये, मात्र थेट आहे मैदानात. मैदानामध्ये खेळल्यानंतर कोणाचा ब्लड प्रेशर हाय झाला, कोणाला शुगरचा त्रास असेल किंवा अटीतटीच्या लढतीच्या लढतीवेळी ज्यांचा आपल्या डोळ्यांवर आणि आपल्या हृदयावर विश्वास नसेल अशांसाठी आरोग्य पथक तैनात केलेलं आहे. नवीन बॅटर बंटी राणे स्ट्रायकिंग एंडच्या दिशेने पाहायला मिळतील. दर्जेदार गोलंदाजी. यावेळी ड्राईव्हचा फटका. ड्राईव्ह. सुंदर क्षेत्ररक्षण.
मालवण क्रिकेट संघ, मालवण पत्रकार क्रिकेट संघ यावेळी मात्र सुंदर क्षेत्ररक्षणाच्या जोरावर, दर्जेदार गोलंदाजीच्या जोरावर इलेक्ट्रॉनिक मीडिया सिंधुदुर्ग क्रिकेट संघाला सुरुंग लावण्याच्या मार्गावर 22 धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. पहिल्या षटकात आल्या होत्या तब्बल 13 धावा, त्यानंतर मात्र दुसऱ्या षटकात फक्त 4 धावा. तिसऱ्या षटकात चांगली गोलंदाजी, यावेळी देखील सुटलेला झेल. समय से पहले और नसीब से ज्यादा किसी को कुछ नहीं मिलता. फोर गेलेला आहे. महेश सावंत यांनी बहुतेक हा चौकार मारलेला आहे आणि महेश सावंत हा नेहमी चौकार षटकारांचा बादशाह म्हणून ओळखला जातो फोंडाघाट परिसरामध्ये आणि जिथे जाईल तिथे तो आपलं नाव कमावतो. या ठिकाणी त्यांनी चौकार मारलेला आहे आणि महेश आणि महेश या दोघांमध्ये हा सामना आहे. महेश सरनाईक विरुद्ध महेश सावंत यांच्यातला आपला सामना आहे आणि अतिशय चित्त वेधक असा हा सामना या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. महेश विवेक स्कोपचा फटका, पलटी पलटी, कल्लू स्कोप, बिल स्कोप आणि हा दुसरा शॉट चौका. खास डीजे संयोजन लव महाडेश्वर आपल्याला पाहायला मिळते आणि मार्गदर्शकाच्या भूमिकेत जेसे सर पाहायला मिळतील. ऑन अ पॉसिबल हॅट्रिक अर्थात डायरेक्टर लवूजी या ठिकाणी बसलेले आहेत आणि ते प्रत्येक चौकार षटकाराला अशा प्रकारे म्युझिक लावणार आहेत. कोणी आउट झालं तरी त्यांनी अशा प्रकारचे म्युझिक लावावी अशी विनंती आहे. आणि लहू जे बहुतेक इथे आहेत कुठे जाणार नाही, त्यांना सगळीकडे लक्ष ठेवावं लागतं. कृपया बॉलिंग लवकर सुरू करावी, जास्त वेळ लावू नये. आणि मालवण संघाने यापूर्वी 2 वेळा ही ट्रॉफी जिंकलेली आहे. मालवण संघाच्या मनापासून अभिनंदन. 2 वेळा यांनी मालवण संघाने ट्रॉफी जिंकलेली आहे. मालवण संघ अतिशय चांगला संघ आहे, अतिशय लढवय्या संघ आहे आणि त्यांचे खेळाडू खूपच चांगले आहेत. 3 षटकांच्या समाप्तीनंतर सांघिक धावफलक 30 धावा. मी आधीच म्हटलं थोडे लेट असतात पण मैदानावर थेट असतात. देवयानीताई आमचे आधारस्तंभ आणि प्रेरणादायी नेतृत्व. चौथं षटक नारायण धुरी वैयक्तिक कोट्यातील दुसरं षटक हाताळण्यासाठी यावेळी मात्र स्कूपचा फटका, चांगला परेजचा फटका. मैदानामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया क्रिकेट संघाला आता मोठ्या फटकेबाजीची आवश्यकता. दुसऱ्या धावेसाठी वळवलेली पावलं. यावेळी नॉन स्ट्रायकिंग एंडच्या दिशेने दैव नाही लंगाटी, पाऊस पडे शेताच्या गाठी. रनआउटच्या स्वरूपात आणखी एक हादरा. दुसरा गडी गारत. उमेश परब एक नामवंत खेळाडू आहेत. ते हळवलगावचे आहेत, भजनी बुवा आहेत. चांगले होम मिनिस्टर मध्ये ते भाऊजीची भूमिका पार पाडतात. असे उमेश परब या ठिकाणी ग्राउंडवर उतरलेले अतिशय चांगला आदर्श खेळाडू या ठिकाणी मैदानावर उतरलेला आहे. आणि महेश आणि उमेश यांची खूपच चांगली जोडी कणकवली संघाकडून इथे मीडिया संघाकडून इथे उतरलेली आहे. सुंदर फटका, दर्जेदार फटका, चांगलं पदोलालिप्त फुटबॉलचं प्रात्यक्षिक मैदानामध्ये एकेरीचं दुहेरीत रूपांतर आणि दुहेरी त्यांचं धावा किती? 3 धावा. सुंदर फटकेबाजी. यावेळी मात्र इलेक्ट्रॉनिक मीडिया सिंधुदुर्ग क्रिकेट संघ मैदानामध्ये. इतर वेळी इलेक्ट्रॉनिक मीडिया क्रिकेट संघाच्या हातामध्ये आपण माईक पाहतो, आजच्या दिवसामध्ये आपण बॅट पाहणार आहोत. चांगली गोलंदाजी, सुंदर गोलंदाजी, अपील जोरदार, मात्र आत्मविश्वास कमी. आणखी एक धाव, बॅटची एज घेत संभावता. शेवटच्या षटक प्रगतीपथावर नारायण धुरी गोलंदाजी मार्कवर धाव फलकावर धावा 2 गड्यांच्या
स्कूपचा फटका, चांगली फलंदाजी पाहायला मिळते. इलेक्ट्रॉनिक मीडिया संघ एकेरीत धावफलकावर पाहायला मिळेल. मात्र एकेरी धावेने महेश सावंत नॉन स्ट्रायकिंग यांच्या दिशेने चांगली फलंदाजी पाहायला मिळते. आतापर्यंत 3 चौकार, 1 तिहेरी धाव आणि 2 दुहेरी धाव्यांनिशी खेळताना बसवा चेंडू कट करायचा प्रयत्न. उमेश परब स्ट्रायकिंग यांच्या दिशेने स्वतः गोलंदाज, मात्र गोलंदाजाच्या या चेंडूला दाब देताना उमेश परब हर गेंद के ऊपर चौका जड़ने के लिए बीच मैदान में चौका जड़ेंगे कि चौका देंगे ये आने वाला वक्त बताएगा. चांगला फटका उडवलाय चेंडूला. 2 क्षेत्ररक्षकांच्या मध्ये यावे, मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. मनोज यारे विनोद वाले तुम्ही येताय, तुम्ही घेता येते काय घ्यायचं? एक हे म्हणजे बरे प्रश्न नंतर मी घेतो. ए असं नाही, तू अष्टपैलू आहेस, अष्टपैलू आहेस. जिल्हा मुख्यालय पत्रकार संघातर्फे आज इथल्या पोलीस परेड ग्राउंडवरती क्रिकेटच्या स्पर्धांचा महोत्सव भरवलेला आहे. गेली कित्येक वर्ष या स्पर्धांचं आयोजन या ग्राउंडवरती होतंय आणि या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी जे शिलेदार गेले काही दिवस इथे अत्यंत मेहनतीने काम करतायत, त्याच्यापैकी जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप गावडे आता आपल्या बरोबर आहे. संदीपजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप चांगल्या स्पर्धा सकाळपासून आपण बघतोय. प्रदर्शनी सामना देखील तसाच खूप छान रंगलेला होता. कसं काय सुचतंय, कसं काय वाटतंय आजच्या दिवसात? खरं सांगायचं तर आम्ही गेली 4 वर्षे राबवतो 10 क्रिकेट स्पर्धा. आमची टॅगलाईन अशी आहे की क्रिकेट स्पर्धा नव्हे तर उत्सव. कारण काय तर जिल्ह्यातले सर्व पत्रकार मीडियाचे सुद्धा यावर्षी सहभागी झाले आहेत. त्यामुळे एक उत्सव स्वरूपात गेट टुगेदर या स्वरूपात आम्ही खेळत असतो. त्यामुळे कुठे असं कॉम्पिटिशन मोठी असं काही नाही आहे. आणि सकाळपासून आज ह्यावेळी पहिल्यांदाच पोलीस अधिकारी विरुद्ध पत्रकार असा सामना झाला. तो सुद्धा अतिशय सुंदर झाला. आपल्या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनासाठी सुद्धा मान्यवर उपस्थित राहिले. खूप आनंद वाटतोय. निश्चितच आपल्या बरोबर आहेत गणेश जेठी, ज्येष्ठ पत्रकार. गणेशजी, सकाळपासून आपण इथे खूप चांगल्या वातावरणामध्ये स्पर्धेंना सुरुवात केलेली आहे. अत्यंत चैतन्यमय ऊर्जात वातावरणात आपल्या ग्राउंडवरती दिसतंय. काय सांगाल, कसा अनुभव वाटतोय, कसं वाटतंय सकाळपासून? आज सिंधुदुर्ग नगरी मुख्यालय पत्रकार संघ गेली अनेक वर्षे ह्या खेळाच्या स्पर्धा पत्रकारांची आयोजित करतात. याचं कारण असं की संपूर्ण जिल्ह्यातले पत्रकार एक दिवस एकत्र यावेत, त्यांचं गेट टुगेदर व्हावं, एकमेकाबद्दलचा प्रेम स्नेह वाढावा, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि खिलाडू वृत्ती ही पत्रकारांमध्ये आहे, ती आणखी या निमित्ताने वृद्धिंगत होईल. आमच्या मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप गावडे हे यांच्या नेतृत्वाखाली आमची सगळी मंडळी, देवयानी वरसकर असतील, पाळ खडपकर असतील, विनोद दळवी, नंदू आयरे, आमचे लहू माडेश्वर, गिरीश परब, मनोज वारंग, सतीश हरमलकर, विनोद परब, संजय वालालकर आणि अशी सगळी आमची मुख्यालयातली पत्रकार मंडळी खूप मेहनत घेतात आणि हे सगळं आयोजन करतात. आणि या स्पर्धेसाठी महत्वाचं म्हणजे प्रशासन, जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब आहेत, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल आहेत, त्यांनी हे ठिकाणी ग्राउंड उपलब्ध करून दिलं आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवे यांचाही फार मोठा साथ आणि प्रेरणा आम्हाला मिळतं. प्रभाकर सावंत
जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत तेही आपल्यासाठी मदत करतात. जिल्हा माहिती अधिकारी मिलिंद मुकुंद चिलवंत हे सुद्धा या ठिकाणी आम्हाला खूप मदत करतात. आमचे संजय वालोलकर, दत्तप्रसाद वालोलकर अशी सगळी मंडळी या स्पर्धेसाठी खूप मेहनत घेते आणि हा एक उत्सव, जसं संदीप गावडे साहेब म्हणाले तसा हा उत्सव आम्ही या ठिकाणी भरवतो. आणि तुम्ही कोकण 7च्या वतीने हे जे लाईव्ह प्रक्षेपण केलेलं आहे, आम्ही खरोखरच आमच्या मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीने आणि जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकारांच्या वतीने कोकण 7 लाईव्हचे आम्ही खरोखरच आभारी व्यक्त करतो. नक्कीच आपल्याबरोबर आहे जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाचे सचिव लवजी. सकाळपासून अत्यंत चैतन्यमय वातावरणामध्ये इथे स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. स्पर्धा अशी वाटत नाहीये, परंतु तरीही या ग्राउंडवरती अत्यंत ऊर्जात्मक असं वातावरण आहे. काय सांगाल, कसं वाटतंय? खरं म्हणजे क्रीडा स्पर्धा ह्या आम्ही घेताना आमच्या मनात एकच भाव असतो की त्या स्पर्धा न राहता सगळे जे जिल्ह्यातले पत्रकार आहेत ह्या सगळ्यांमध्ये एक चांगलं वातावरण, स्नेहाचं वातावरण निर्माण व्हावं अशी आमची त्याच्यासाठी अपेक्षा असते. म्हणूनच आम्ही स्नेहभोजनाचीही व्यवस्था करतो, न्याहारीची व्यवस्था करतो. त्यावेळी असा विचार करत नाही की किती खर्च होईल, काय होईल, असं करत नाही. आणि आम्हाला खरं म्हणजे आम्ही ज्यांच्याकडे जातो ते आम्हाला भरभरून सहकार्य करत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या स्पर्धा घेणं शक्य असतं. खरं म्हणजे पूर्ण एक दिवस सगळे पत्रकार एकत्र येतात आणि खूप आनंदात इथे राहतात. आनंदाने सगळं हा जो उत्सव आहे तो साजरा करतात. त्यामुळे हे एक वेगळंच वातावरण इथे ह्या ठिकाणी असतं. आणि विशेष म्हणजे पोलीस परेड सारखं हे एवढं सुंदर मैदान आम्हाला ह्या निमित्ताने मिळतं. त्यामुळे ह्या सगळ्या स्पर्धा खरोखर आनंददायी अशाच वातावरणामध्ये साजऱ्या होतात. निश्चितच जेठीजी सांगा, काय सांगू? महत्वाचं म्हणजे काय तर जे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांनी आम्हाला सगळ्यांना आमचा उत्साह वाढवण्यासाठी सगळ्या तालुक्याच्या संघांना त्याने टी शर्ट या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यांचेही आम्ही आभार व्यक्त करतो. आणि संपूर्ण राजकीय नेते मंडळी, सर्वच पक्षांची आणि सर्व प्रशासकीय अधिकारी ह्या पत्रकारांच्या क्रिकेट स्पर्धेसाठी सहकार्य करतं. त्याबद्दलही त्यांचे आमच्या मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. सांगायचं म्हणजे आमचा जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाचे सदस्य 14 सदस्य जरी असले ना तरी अतिशय सगळे तन मन धन अर्पून हे काम करत असतात. गेले महिनाभर आमची ती तयारी सुरू आहे. म्हणजे एका दिवसासाठी जरी असल्या स्पर्धा तरी त्याचं नियोजन फार महत्वाचं असतं आणि प्रत्येक सदस्य यामध्ये हिरिरीने भाग घेत असतो आणि म्हणूनच स्पर्धा यशस्वी होतात. यावर्षीही तशाच पद्धतीने स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि सुरुवातही अतिशय चांगली झालेली आहे. मी आमच्या सदस्यांचे आभार मानतो आणि जिल्ह्यातले सर्व क्रिकेट प्रेमी, आमच्या जिल्ह्यातले सगळे पत्रकार आणि आपल्या लाईव्हचे सुद्धा मी खरोखर मनापासून आभार मानतो. निश्चितच आता आपल्या बरोबर आहेत या मुख्यालय पत्रकार संघाचे संजय वालोलकर आहेत, पाठी विनोद परब आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या मुख्यालय पत्रकार संघाचं रत्न आणि अष्टपैलू खेळाडू विनोद परब देखील आपल्या, गिरीश परब हा सुद्धा आपल्या बरोबर आता आहे. गिरीशचं खरं तर महत्व असं आहे की गिरीश हा क्रिकेट प्लेअर तर आहेच, परंतु ह्या सगळ्या सामन्यांच्या आयोजनासाठी त्याचं अत्यंत मोलाचं असं सहकार्य असते आणि तो खूप चांगल्या पद्धतीने ह्या ग्राउंडवरती सतत राबत असतो. शेवटच्या क्षणापर्यंत तो कार्यकर्ता हा जास्ती असतो आणि क्रिकेटर हा कमी असतो. निश्चितच सिंधुदुर्ग मुख्यालय पत्रकार संघाच्या विजयश्रीमध्ये नेहमीच त्याचा सहभाग असतो. गिरीश सुद्धा आपल्या बरोबर आहे. आपण आता बघतोय या मॅचला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून टॉस का बॉस म्हणून या जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाने ह्या ज्या काही क्रिकेट स्पर्धांना इथे आरंभ केलेला आहे. सकाळपासून अत्यंत उत्साहामध्ये या क्रिकेट स्पर्धांना सुरुवात झाली. आपण बघतोय मुख्यालय कुडाळ पत्रकार, मालवण तालुका पत्रकार संघ आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचा पत्रकार संघ यांच्यातली ही पहिली मॅच इथे सुरू झालेली आहे. पहिल्या मॅच मध्ये 39 धावांचं ट्रेस दुसऱ्या संघाला करायचंय आणि ती मॅच या ग्राउंडवरती अत्यंत उत्साहात सुरू झालेली आहे. खरंच टॉस का बॉस कोण होणार आहे हे आपल्याला संध्याकाळी समजेल. अत्यंत जल्लोषात संध्याकाळी ह्या स्पर्धांचं बक्षीस वितरण देखील तेवढ्याच धडाक्यामध्ये होणार आहे. तेव्हा निश्चितच संध्याकाळपर्यंत आपण वाट बघूया. धन्यवाद. ड्राईव्ह केलेला चेंडू, बॅकफूट पंच. मैदानात मात्र सगळीकडेच प्रसाद आणि प्रसाद आपल्या संघात.
असा की हे दोन शांत पंच थोड्या वेळा नाचाक नाही लागले तर मिळवला. अर्थात माडेश्वर साहेब आजच्या दिवसात तुमच्याकडे टार्गेट असताना हे दोन्ही पंच कधी जास्त फोटोत दिसत नाही. हाली हाली वैभव परब थोडेसे सोशल मीडियावर फेसबुकच्या माध्यमातून दिसाक लागलेत. मात्र सनी भिसंक जर आजच्या दिवसात तुम्ही 10 ते 15 फोटो काढूक लावलास तर पुढच्या वर्षीची स्पर्धा माझी फिक्स. धन्यवाद. कुडाळ संघ नाणेफेक जिंकलेला आहे आणि त्यांनी बॅटिंग घेतलेली आहे. एक मोबाईल हरवलेला आहे, जर कुणाला सापडला असेल तर कृपया त्यांनी तो आणून द्यायचा आहे. साहेब ह्याच्यात चेक करा आधी. आपल्या एका पोलीस अधिकाऱ्यांचा मोबाईल इथे कुठेतरी राहिलेला आहे. कुठे आपल्याला दिसला तर तो जरा पाहावा. लवकरात लवकर आणून द्यावा, नाही तर यंत्रणा पूर्ण तऱ्हेने राबवली जातली. नंतर यावर अंगलट येऊ शकता आणि अंगलट दिलो तर आम्ही मात्र जबाबदार नाही. व्हिडिओचा मोबाईल असा सायलेंट असा, कोणाक मिळालो तर ओके व्हायब्रेट मोडवर असा, कोणाक मिळालो तर लगेच जमा करा. आमच्याकडे सगळे सुविधा असत, साम दाम दंड आणि भेद. स्वतः सायबर सेलचे साहेब असत, त्यांचे मोबाईल असा आणि त्या मोबाईलवर सगळ्यांची लोकेशन कळतात. म्हणजे हो करेक्ट कार्यक्रम आजच्या दिवसात कोणीतरी केलेलं दिसता. साहेब या माणसापासून तुमका जपान राहा भया. आमचे सगळे जे मैदानावर उपस्थित असतात ते सगळे गुणी असत, त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचलेलो असा साहेब निश्चित तो मोबाईल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमची असतली. मैदानात विकेटचा पतन परत एकदा विनंती, आमच्या पोलीस अधिकाऱ्यांचा मोबाईल या ठिकाणी हरवलाय. व्हायब्रेट मोडवर आहे, कोणाला सापडल्यास आपण त्वरित द्या, कारण त्या मोबाईलवर महत्वपूर्ण कामं असतात. त्यामुळे आपल्या सहकार्याची अपेक्षा असेल. आपण सर्वजण सहकार्यातून हा मोबाईल शोधूया मैदानावर. धन्यवाद. दरम्यान सध्या सुरू असलेला सामना इलेक्ट्रॉनिक्स मीडिया सिंधुदुर्ग विरुद्ध मालवण 11 सिंधुदुर्ग असा हा सामना सुरू आहे. यानंतर लगेच जो होणारा सामना आहे तो मुख्यालय पत्रकार संघ सिंधुदुर्ग नगरी आणि कुडाळ पत्रकार संघ नारायण धुरी ना, नारायण धुरी बॅट्समन आपा मांजरेकर, आता मालनकर सलामीवीर स्ट्रायकिंग यांच्या दिशेने नवीन बॅटर गोलंदाजी मार्कवर गोलंदाज. यावेळी उडवलेला चेंडू हवेत विरलो, सुंदर फटको. मात्र क्षेत्ररक्षक खाली जे उडवलेल्या कारंजात उघडलेल्या तिरपळाच्या दाण्याची आठवण करीत दुसरा कला. आता मालनकर साक्षी पवेलियन. ब्राझीलची म्युझिक ऐका घेता माडेश्वर साहेब. पण हल्ली कार्निवलचे फोटो पत्रक म्हणजे न्यूज पेपरमध्ये कमी येतात. बरोबर आहे, तुम्ही सांगतात त्या खराच असा, कारण कार्निवल हल्ली कमी झाली आहे. साधारण 50,000 प्रेक्षक या ठिकाणी मॅचचा आनंद घेत आहेत या सामन्याचा. आणि 50,000 प्रेक्षकांमध्ये आपल्या दूरदर्शनचे विजय गावकर साहेब याने कॅमेरा लावलेले आहेत. त्यांच्या हाती कॅमेरा दिसत नाही, परंतु आकाशातून सर्व शूटिंग होत आहे आणि सॅटेलाइट आणि डायरेक्ट दूरदर्शनवर लाईव्ह सुरू झालेलं आहे. कोकण 7चं पण लाईव्ह सुरू आहे. मला मगापासून कॅमेरा दिसत नव्हता, परंतु बाजूच्या प्लॅटफॉर्मवर कॅमेरा लावलेला आहे. परत एकदा जाऊयात सिंधू नगरीच्या मालवणी केंद्रावर. सगळ्यांचं हात जोडून स्वागत. मैदानात पहिल्या 2 षटकात पहिल्या षटकात दिलेले 7 रन्स, दुसऱ्या षटकात दिलेले 5 रन्स. बॉलर नेम प्लीज उमेश परब वैयक्तिक दुसरा, संघाच्या वतीने तिसरा षटक. धावफलकावर फक्त 12 रन्स, 39 रन्सांचा बचाव. सामने टाय झालं तर आधीच काय ता सांगान ठेवा. सुपर ओव्हर. मनोज चव्हाण जोरदार धावत आहेत
आणि 2 धावा मनोज चव्हाण यांनी पूर्ण केलेल्या आहेत. उमेश परब हे सुद्धा एक चांगले बॅट्समन आहेत, मीडिया संघाकडून खेळतात. जे लोक मीडिया संघाकडून खेळले त्यांना कणकवली संघातून खेळता येणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. कणकवलीचे पूर्ण प्लेयर वेगळे असतील. एखाद्या टीम मध्ये एखादा खेळाडू खेळला तर त्याला दुसऱ्या टीम मध्ये खेळता येणार नाही हे लक्षात ठेवा. सामनो टाय झालो तर बॉल आउट बघूक मिळतला. पहिले 3 संधी दोन्ही संघांसाठी असतले, मात्र त्यासाठी सामनो टाय करूचो लागतलो. जीवाच्या आकांतान खेळताना मैदानात इलेक्ट्रॉनिक मीडिया संघान जमवलेले 38 रन्स 3 गड्यांच्या मोबदल्यात 39 रन्सांचो पाठलाग. मालवण पत्रकार संघ यावेळी धावांचं पाठलाग करताना दर्जेदार गोलंदाजी. तिसऱ्या षटकात उमेश परब पहिल्या षटकात दिलेले 7 रन्स, तर पहिल्या 2 चेंडूत दिलेले 3 रन्स. धावफलक 15 रन्सार. 39 पाठलाग म्हणजे अजून 24 ची गरज. 10 चेंडूत फुलटा चेंडू. चांगली गोलंदाजी. छातीची ढाल करत प्रसादने अडवलेलं चेंडू. पोटाची ढाल करत प्रसादने अडवलेलं चेंडू. मात्र ते काय चान्स होतो. मात्र प्रसादची अवस्था चेंडू आपटल्यानंतर अपील करायचा ना की न करायचा ह्या द्विधा विवंचनेत प्रसाद दिसलो. जिल्हा माहिती अधिकारी चिलवन साहेब यांनी बक्षीस लावलेलं आहे. दिवसभरात जो कोणी पहिला षटकार मारेल त्याला 1001 रुपये एवढं पारितोषिक मिळणार आहे. वाईडचो इशारो. 22च्या स्वरूपात आणखी 1 रन, एकूण 2 रन्स. मात्र प्रसाद यावेळी पृथ्वीवर नाही तर चंद्रावर यष्टीरक्षण करताना दिसलो. 39 पाठलाग. प्रसाद यावेळी मात्र दर्जेदार यष्टीरक्षण करताना. आणि या मैदानात प्रसादच जीवाभावाचा असा ज्याच्याबद्दल मी मनमोकळेपणाने बोला शकतो. एकदम बरोबर आहे, सगळ्यांच्या जीवाभावाचा असा तो. आणि जबरदस्त अशी फिल्डिंग करता प्रसाद गेल्या वर्षीचा आठवण काढत म्हणत असतो ना मनातल्या मनात चुकान ह्याच्या समोर उभं राहिलेलं आहे पहिल्या मॅचपासून. बरोबर आहे. कार्यकारी अभियंता सर्वगोड यांनी पहिला 6 मारेल या स्पर्धेमध्ये त्याला 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. अजूनही कोणी 6 मारलेलं आहे, कृपया 6 मारावं. दुसऱ्या मॅच मध्ये या स्पर्धेतील पहिला 6 जो मारेल त्याला 1000 रुपयाचं बक्षीस सर्वगोड साहेबांनी दिलेलं आहे. आता मला वाटतं फारच कमी ओव्हर ह्या मॅच मध्ये शिल्लक आहेत. नसेल तर पुढच्या मॅच मध्ये जो 6 मारेल त्याला ते प्राइज देण्यात येईल. 7 चेंडूंचा खेळ बाकी. 39 पाठलाग करताना बऱ्याच रन्सांची गरज. प्रसादची परत एकदा दर्जेदार यष्टीरक्षण. उमेश परबने 2 षटकांचं स्पेल संपवत पहिल्या 3 षटकांचा खेळ समाप्त. धावफलकावर फक्त 7 रन्स. कणकवलीचे संघ व्यवस्थापक हायफाय मॅन यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीने हार्दिक स्वागत. त्यांचे खास मित्र गणेश साहेब जेटे हे त्यांची विशेष वाट पाहत आहेत. गेल्या वर्षी गणेश जेटे आणि बाळ खडपकर यांनी झुंजार फलंदाजी केली होती आणि त्याच्या मागची प्रेरणा रमेश भाई जोगळे, पप्पू निमनकर आणि संजय सावंत यांच्या प्रेरणेमुळे गेल्या वेळी यांची बॅटिंग चांगली झालेली. यावेळी रमेश जोगळे आलेले आहेत, आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्याबरोबरच सकाळचे तुषार सावंत आलेले आहेत दैनिक सकाळचे, त्यांचे आम्ही स्वागत करतो. मिलिंद पारकर आलेले आहेत दैनिक प्रहारचे, त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. अक्षय पावसकर आलेले आहेत, त्यांचं स्वागत करतो. पप्पू निमनकर हे सुद्धा आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. मला वाटतं पप्पू निमनकर वगैरे अतिशय जोशात आलेले आहेत आणि त्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत करतो. दर्शन सावंत आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. कुणाचा टीम सेल्फी घेते रोहन नाईक आहेत, त्यांचं स्वागत. आणि शंकर कोराणे आहेत, चंदू शेडगे आहेत, रजनीकांत कदम आहेत, त्या सर्व खेळाडूंचं स्वागत. प्रमोद माडगुत यांचं स्वागत. आणि आता मला वाटतं शेवटचं षटक ना, 6 बॉलमध्ये 22 रन हवे आहेत. हा मालवण कोणाला हवे? बंद करतोय